नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही मेकॅनिक्सचं एक युनिट अभ्यासलेलं आहे. त्या युनिटमध्ये तुम्ही डायमेन्शन्स, एरर्स, ॲक्युरसी वगैरे गोष्टी शिकलेल्या आहात. आज आपल्याला मोशन अँड फोर्सेस अशा प्रकारचं मेकॅनिक्समध्ये युनिटचा पुढचा भाग शिकायचा आहे. अर्थात मोशन आणि फोर्सेस म्हणताना पहिल्यांदा आपल्याला जी आठवण येते ती न्यूटन्स लॉज ऑफ मोशनची. न्यूटन एक ग्रेट सायंटिस्ट, हा त्याचा फोटो. भौतिकशास्त्राच्या बहुतेक सगळ्या भागामध्ये यांनी काम केलेलं आहे. मेकॅनिक्समध्ये केलेलं आहे, ऑप्टिक्समध्ये केलेलं आहे. न्यूटनचा ग्रॅव्हिटेशनचा लॉ तर सगळ्यांनाच माहिती आहे. न्यूटननी वरती ते ऍपल खाली पडताना पाहिलं आणि मग त्याच्यावरनं त्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्सची कल्पना सुचली. याच न्यूटननी 3 लॉज ऑफ मोशन हे आपल्याला दिलेले आहेत. सर आयझॅक न्यूटन put forth a set of 3 laws which explain why objects move or don't move. These 3 laws have become known as the 3 laws of motion of Newton. आता यातला पहिला लॉ जो आहे त्याचा पण स्टेटमेंट काय ते बघणार आहे. न्यूटन्स फर्स्ट लॉ इज ऑल्सो रिफर्ड टू ॲज द लॉ ऑफ इनर्शिया. हा जो न्यूटनचा पहिला लॉ आहे त्याला लॉ ऑफ इनर्शिया देखील म्हणतात. इनर्शिया म्हणजे काय? इनर्शिया इज अ टेंडन्सी ऑफ अ बॉडी टू रेजिस्ट द चेंज इन इट्स स्टेट आयदर ऑफ रेस्ट ऑर ऑफ युनिफॉर्म मोशन. अशी ही जी आपल्या सगळ्या बॉडींची एक टेंडन्सी असते की आपण एके जागी बसलेलो असतो की तसंच राहायचं, किंवा आपण जर एखाद्या युनिफॉर्म मोशन मध्ये मूव्ह होत असो तर युनिफॉर्म मोशन मध्ये मूव्ह होत राहायचं. अशी सगळ्या बॉडीजची एक टेंडन्सी असते. या टेंडन्सीला इनर्शिया म्हणायचं. इनर्शियाला मराठीमध्ये जडत्व असा शब्द आहे. मग न्यूटनचा पहिला लॉ काय सांगतो? अन ऑब्जेक्ट ॲट रेस्ट टेंड्स टू स्टे ॲट रेस्ट अँड अन ऑब्जेक्ट इन मोशन टेंड्स टू स्टे इन मोशन विथ द सेम स्पीड अँड इन द सेम डायरेक्शन unless acted upon by an external unbalanced force. म्हणजे न्यूटननी काय सांगितलं बघा की कुठली एखादी वस्तू ही जर स्थिर असेल तर जोपर्यंत त्याच्यावर बाहेरचा फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत ती स्थिरच राहणार. जर त्याच्यावर एखादी वस्तू ही मूव्ह होत असेल तर जोपर्यंत त्याच्यावर एखादा बाहेरचा फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत ती तशीच सरळ रेषेमध्ये आणि त्याच एका स्पीडनी मूव्ह होत राहणार आहे. आता हे सगळं आपल्याला एका वाक्यात सांगितलं बरं का. द बिहेवियर ऑफ ऑल ऑब्जेक्ट्स कॅन बी डिस्क्राइब्ड बाय सेईंग दॅट द ऑब्जेक्ट्स टेंड टू कीप ऑन डुईंग व्हॉट दे आर डुईंग. असं एक छान वाक्य आहे बघा. द ऑब्जेक्ट्स टेंड टू कीप ऑन डुईंग व्हॉट दे आर डुईंग. इफ ॲट रेस्ट अन ऑब्जेक्ट विल कंटिन्यू टू बी इन द सेम स्टेट ऑफ रेस्ट. उदाहरणार्थ एखादा ऑब्जेक्ट जर 100 किलोमीटर किंवा 100 किलोमीटर पर सेकंद या स्पीडनी चाललेलं आहे तर ते त्या स्पीडनी चालत राहील जोपर्यंत त्याच्यावर बाहेरचा फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत. द स्टेट ऑफ मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट इज मेंटेन ॲज लॉंग ॲज द ऑब्जेक्ट इज नॉट ऍक्टेड अपॉन बाय दी अनबॅलन्स्ड फोर्स. जोपर्यंत त्याच्यावर अनबॅलन्स्ड असा फोर्स ऍक्ट होत नाही, कार्य करत नाही, तोपर्यंत ती बॉडी तशीच मूव्ह होत राहणार किंवा तशीच स्टेशनरी राहणार आहे. ऑल ऑब्जेक्ट्स रेजिस्ट change in their state of motion and they keep on doing what they are doing. But what is exactly mean by unbalanced force? आता unbalanced force कशाला म्हणायचं? आपण एकदा उदाहरण चित्र बघणार आहे पुढचं. एका टेबलावर एक पुस्तक ठेवलंय. आता हे टेबलवर पुस्तक ठेवल्यानंतर ते स्थिर आहे का हलतंय? ते स्थिर आहे, पण त्याच्यावर फोर्स ऍक्ट होतो की नाही? खरं म्हणजे होतोय. कुठला होतो? तर ग्रॅव्हिटीचा. पृथ्वी ज्याला आपल्याकडे ओढते ग्रॅव्हिटेशनल फोर्स कार्य करतो. पण हा एक फोर्स झाला पृथ्वीचा फोर्स खालच्या दिशेनं, पण त्याच वेळी त्याला टेबल वरच्या दिशेने ढकलते. याला म्हणायचं रिएक्शनचा फोर्स. बघू एक चित्र आपण बघा. या ठिकाणी फिजिक्सच पुस्तक आहे. एक फोर्स खालच्या दिशेने आहे. तिथं म्हणलंय ग्रॅव्हिटी पुल्स डाऊनवर्ड ऑन द बुक आणि
द टेबल पुशेस अपवर्ड ऑन द बुक. ग्रॅव्हिटी खाली ओढते, पुस्तक वर ढकलते. हे जे दोन फोर्सेस हे बॅलन्स्ड फोर्सेस आहेत. हे एकमेकाला बॅलन्स करतात. त्यामुळं त्या पुस्तकावर फोर्स ऍक्ट होऊन देखील ते पुस्तक मूव्ह होत नाहीये. आता न्यूटनचा सेकंड लॉ, खरं म्हणजे सेकंड लॉ हा फार महत्वाचा आहे. आणि सेकंड लॉ हेच खरं म्हणजे सगळ्यात पुढचे जे मेकॅनिक्सचं जे मूळ आहे ते मूळ हे सेकंड लॉ मध्ये. आता न्यूटनचा सेकंड लॉ जो आहे ना, हा आपल्याला फोर्सची माहिती सांगतो. फोर्स ही जी संज्ञा आहे, फोर्स म्हणजे कार्य करणारं बल. काय सांगतो न्यूटन? द ऍक्सलरेशन प्रोड्युस्ड on an object by applied external force is directly proportional to the magnitude of that force and it is the same direction as that of the applied force. तो काय सांगतो न्यूटन या ठिकाणी की जर एखाद्या ऑब्जेक्टवर फोर्स ऍक्ट होत असेल तर त्याच्यामध्ये ऍक्सिलरेशन प्रोड्यूस होतं. ऍक्सिलरेशन म्हणजे काय? तर चेंज इन व्हेलॉसिटी पर युनिट टाइम. ऍक्सिलरेशन मीन्स चेंज इन व्हेलॉसिटी इन 1 सेकंड. असं ऍक्सिलरेशन प्रोड्यूस केव्हा होतं? तर त्या वस्तूवर जर एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स ऍक्ट होत असेल तर. आता पुढे तो काय सांगतो न्यूटन त्या ठिकाणी? द ऍक्सिलरेशन प्रोड्यूस इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द मास ऑफ द ऑब्जेक्ट अँड इट इज डायरेक्टली अँड द ऍक्सिलरेशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. आणि लक्षात ठेवायचंय की ऍक्सिलरेशन मीन्स चेंज इन द व्हेलॉसिटी इन 1 सेकंड. आता हे इक्वेशन आपण मांडलं तर ते इक्वेशन कसं येतं? तर एफ इज इक्वल टू मास इंटू ऍक्सिलरेशन. फोर्स बरोबर मास गुणिले ऍक्सिलरेशन. आता जर आपण या ठिकाणी मास कॉन्स्टंट ठेवलं आणि फोर्स वाढवला तर नक्कीच ऍक्सिलरेशन वाढत जाईल. पण जर फोर्स कॉन्स्टंट ठेवला आणि मास आपण वाढवत गेलो तर ऍक्सिलरेशन कमी होत जाईल. असं म्हणलेलं आहे तरी कीपिंग मास कॉन्स्टंट इफ वी इन्क्रीज द अप्लाइड फोर्स देन द ऍक्सिलरेशन इन्क्रीजेस. Keeping the force constant, if we increase the mass, then the acceleration decreases. आणि न्यूटनचा तिसरा नियम, फॉर एव्हरी ऍक्शन देर इज इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. प्रत्येक क्रियेला हे त्याच्या विरुद्ध दिशेने आणि तितक्याच मॅग्निट्यूडची रिएक्शन ही असते. आता न्यूटनच्या थर्ड लॉ बद्दल आपण काही गोष्टी समजून घेऊया बरं का. देर इज अ पेअर ऑफ फोर्सेस ऍक्टिंग ऑन टू इंटरॅक्टिंग ऑब्जेक्ट. म्हणजे उदाहरणार्थ आता इथून आपण एक ऑब्जेक्ट जमिनीवर टाकलं. ते ऑब्जेक्ट जमिनीवर टाकल्यानंतर जमीन त्या ऑब्जेक्टवर कार्य करेल आणि ते ऑब्जेक्ट जमिनीवर कार्य करेल. असं दोन फोर्स असतात, त्याला म्हणतात पेअर ऑफ ऑब्जेक्ट. हे जे ऍक्शन आणि रिएक्शन असे हे जे दोन फोर्स आहेत, हे दोन फोर्सेस त्याच्याला असं म्हणले की दे फॉर्म अ पेअर ऑफ फोर्सेस. द मॅग्निट्यूड ऑफ फोर्सेस ऑन दी फर्स्ट ऑब्जेक्ट इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स ऑन दी सेकंड ऑब्जेक्ट. म्हणजे पहिल्या ऑब्जेक्टनी दुसऱ्या ऑब्जेक्टवर अप्लाय केलेला फोर्स हा दुसऱ्या ऑब्जेक्टनी पहिल्या ऑब्जेक्टवर अप्लाय केलेल्या फोर्स इतकाच मॅग्निट्यूड मध्ये असतो. आणि त्याच्या डायरेक्शनचं काय? द डायरेक्शन ऑफ द फोर्स ऑन द फर्स्ट ऑब्जेक्ट इज अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ फोर्स ऑन द सेकंड ऑब्जेक्ट. द फोर्स ऑफ ऍक्शन अँड रिएक्शन ऑलवेज कम इन पेअर. मगाशी आपण टेबलावर ठेवलेलं पुस्तक पाहिलं होतं, त्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स खालच्या दिशेनं आहे आणि वरच्या दिशेनं त्या टेबलाने त्या पुस्तकाला दिलेला वरच्या दिशेनं फोर्स आहे. हे ऍक्शन आणि रिएक्शनचे फोर्सेस आहेत. हे ऍक्शन आणि रिएक्शनचे फोर्सेस हे इक्वल आणि अपोजिट इन डायरेक्शन असे असतात आणि त्यालाच आपण ऍक्शन रिएक्शनचं पेअर म्हणतो, नेहमी पेअर मध्ये असतात. आता पुढे आपण समजून घेऊया न्यूटन थर्ड लॉ. एक एक्झाम्पल बघूया. कन्सिडर द डाऊनवर्ड फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी दॅट एक्झर्ट्स ऑन यू. आता तुमच्यावर पृथ्वीचं आकर्षण गुरुत्वाकर्षणाचं बल आहे की नाही? फोर्स आहे की नाही? आहे, नक्कीच आहे. म्हणून तर आपण जमिनीवर चिकटून राहिलो इथं. मग पृथ्वी जेव्हा आपल्यावर काही कार्य करते तेव्हा आपण देखील पृथ्वीवर कार्य करतो. पृथ्वी जेव्हा आपल्याला खाली ओढत असते तेव्हा आपण देखील पृथ्वीवर आपल्याकडे ओढत असतो. कारण हे दोन्ही फोर्सेस हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहेत, ऍक्शन रिएक्शनचे. पण मग त्यावेळी काय होतं की आपण पृथ्वीकडे आकर्षित केलं गेलो, पृथ्वी खूप मोठी आहे म्हणून. पण पृथ्वी जरी आपल्याकडे आकर्षित झाली असेल तर ते आकर्षण किती कमी आहे, आपण खूप लहान होतो, त्यामुळे ते आकर्षण खूप कमी आहे, म्हणून ते आपल्याला जाणवत नाही. द अर्थ अट्रॅक्ट्स यू अँड यू ऑल्सो अट्रॅक्ट द अर्थ. बट बिकॉज द अर्थ इज सो मासिव्ह कम्पेअर्ड टू यू, द मुवमेंट ऑफ द अर्थ इज अनडिटेक्टेबल. आता न्यूटनची इक्वेशन्स बघायची, न्यूटनचे लॉ बघितले आपण, 3 लॉज बघितले.
इनर्जीचा लॉ बघितला, फोर्सची डेफिनेशन सांगणारा दुसरा लॉ बघितला, आणि तिसरा लॉ बघितला तो ऍक्शन रिॲक्शनचा बघितला. आता न्यूटनची इक्वेशन्स बघायची त्याला. या न्यूटननी काय काय केलं बघा. ही 3 इक्वेशन्स मोशनची उडकून काढलीत. त्यामुळे आपलं पुढचं जे मेकॅनिक्सचा अभ्यास आहे ना, हा अभ्यास खूप सोपा झालेला आहे. आता त्या इक्वेशन्स आपल्याला तयार करायचे आहेत अगदी सुरुवातीपासून. म्हणून आम्ही असं एक पहिलं स्टेटमेंट असं केलेलं आहे, इफ एस इज द डिस्प्लेसमेंट ऑफ अ बॉडी इन गिव्हन टाइम टी, देन द वेलॉसिटी ऑफ द बॉडी इज गिव्हन बाय व्ही इज इक्वल टू एस अपॉन टी. वेलॉसिटी बरोबर डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम, म्हणून व्ही इज इक्वल टू एस अपॉन टी. नाउ acceleration is the rate of change of velocity, that is the change in velocity per unit time or change in velocity per second. If u is the initial velocity of a moving body and if the velocity of the body changes to v after applying the force, of course, if it changes to v in a given time interval t, then the acceleration of the body is given by acceleration is equal to change in velocity upon time. वेलॉसिटी कशी चेंज झाली तर यू पासून व्ही कडे गेली, म्हणजे चेंज इन वेलॉसिटी झाला फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी व्ही मायनस यू. Therefore acceleration is equal to v minus u upon t. Note that in the above expression we assume that the acceleration of the body is uniform throughout the time interval t. आता हे लक्षात ठेवायचं, ऍक्सलरेशन जे आहे या एवढ्या टी ह्या इंटरव्हल मध्ये कॉन्स्टंट आहे, म्हणून आपल्याला असं एक इक्वेशन समीकरणाचं मांडता आलेलं आहे. जर तसं नसतं, म्हणजे सारखं ऍक्सलरेशन बदलत जाते असं जर असतं ना, तर आपण कदाचित वेगळा त्या ठिकाणी एक्सप्रेशन किंवा हे जे इक्वेशन लिहिलं ते वेगळ्या प्रकारे मांडलं असतं. आता हे इक्वेशन आपल्याला असं देखील लिहिता येईल, व्ही मायनस यू अपॉन टी इज इक्वल टू ए, म्हणून ए टी इज इक्वल टू व्ही मायनस यू. फक्त तो जो उजव्या बाजूच्या डिनॉमिनेटरला टी आहे तो डाव्या बाजूच्या न्यूमरेटरला घेतला. किंवा आपल्याला असंही लिहिता येईल व्ही मायनस यू इज इक्वल टू ए टी, किंवा व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी. फक्त यू उजवीकडे ट्रान्सफर केला म्हणून तो निगेटिव्हचा पॉझिटिव्ह झाला. व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी हे न्यूटनचं पहिलं इक्वेशन. म्हणजे काय, फायनल वेलॉसिटी बरोबर इनिशियल वेलॉसिटी अधिक acceleration गुणिले टाइम. This is the Newton's first equation. We can use this equation to calculate the velocity of a body which underwent the acceleration of a meters per second square for a time period of t second, provided we know the initial velocity u of the body. In case the body started to accelerate from rest, then we can substitute the value of initial velocity to be equal to 0. जर initial velocity of the body 0 असेल तर आपण u0 घेणारच. In case of body moving with uniform velocity v, it is quite simple to calculate the total distance traveled by the body in time t. आपल्याला माहिती आहे की v इज इक्वल टू एस अपॉन टी, मगाशीच आपण बघितले, म्हणून त्या बॉडीने ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स s बरोबर v इंटू टी. Thus the distance traveled is equal to velocity into time. Now the situation is slightly different for a body moving with uniform acceleration a. आता मगाशी आपण असं म्हणलं की जर बॉडी युनिफॉर्म वेलॉसिटीने मूव्ह होत असेल, व्ही या युनिफॉर्म वेलॉसिटीने मूव्ह होत असेल आणि जर ती टी इतक्या वेळामध्ये एस इतका अंतर काटत असेल तर आपण असं इक्वेशन दिलं होतं एस इज इक्वल टू व्ही इंटू टी. पण आता जर असं असेल की ती बॉडी युनिफॉर्म वेलॉसिटीने मूव्ह होत नाहीये तर ती बॉडी ऍक्सलरेट होते. आता आपण असं म्हणणार युनिफॉर्मली ऍक्सलरेट होते, म्हणजे ऍक्सलरेशन जे आहे ते ऍक्सलरेशन युनिफॉर्म आहे, कॉन्स्टंट आहे, बदलत नाहीये. असं जर होत असेल तर काय होईल, इफ यू इज द इनिशियल वेलॉसिटी ऑफ अ युनिफॉर्म ऍक्सलरेटिंग बॉडी अँड व्ही इज द वेलॉसिटी आफ्टर टाइम टी, देन सिन्स द ऍक्सलरेशन इज युनिफॉर्म वी कॅन फाइंड द ऍव्हरेज वेलॉसिटी ऑफ द बॉडी. ऍक्सलरेशन युनिफॉर्म असल्यामुळं आपल्याला त्या बॉडीची ऍव्हरेज वेलॉसिटी काढता येते. ऍव्हरेज वेलॉसिटी बरोबर यू अधिक व्ही भागिले 2, साधी सरासरी काढलेली आहे. आणि मग डिस्टन्स ट्रॅव्हल बरोबर ऍव्हरेज वेलॉसिटी इंटू टाइम, म्हणजे एस इज इक्वल टू यू प्लस व्ही अपॉन 2 इंटू टी. आता व्ही ची किंमत आपण बघायची इक्वेशन व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी, म्हणून आपण असं लिहिणार एस इज इक्वल टू यू प्लस ए टी डिवायडेड बाय 2 आणि सगळ्याला गुणले टीनी. किंवा आपल्याला असं लिहिता येईल एस बरोबर 2u अधिक ए टी भागिले 2 इंटू टी. किंवा आपल्याला असं लिहिता येईल एस इज इक्वल टू यू प्लस 1/2 ए टी इंटू टी, किंवा एस इज इक्वल टू यू टी प्लस 1/2 ए टी स्क्वेअर. हे दुसरं इक्वेशन आहे. या इक्वेशन मध्ये आपल्याला काय दिलं जातं तर अंतर काटलेलं अंतर, त्या वस्तूंनी काटलेलं अंतर टी या वेळामध्ये. आता आपण
काय केलेलं आहे की वी स्टार्ट विथ द इक्वेशन 2, वी हॅव व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू प्लस एटी स्क्वेअर. आपल्याला माहिती आहे व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी, म्हणजे व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू प्लस एटीचा स्क्वेअर. म्हणजे व्ही स्क्वेअर बरोबर आता यू प्लस एटीचा स्क्वेअर करूया. यू प्लस एटीचा स्क्वेअर काय येईल, यू स्क्वेअर प्लस ट्वाइस यू एटी प्लस व्ही स्क्वेअर. यू स्क्वेअर प्लस ट्वाइस यू एटी प्लस ए स्क्वेअर टी स्क्वेअर. व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस यू एटी प्लस ए स्क्वेअर टी स्क्वेअर. म्हणून व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस ए इंटू ब्रॅकेट यू टी प्लस वन ऑफ एटी स्क्वेअर. आणि हा जो ब्रॅकेट आहे युटी प्लस वन ऑफ एटी स्क्वेअर, या ब्रॅकेटसाठी आपण एस वापरणार आहे, कारण मागाशी आपण प्रूव्ह केलेलं आहे एस इज इक्वल टू युटी प्लस वन ऑफ एटी स्क्वेअर. म्हणून व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस एस. अशा रीतीने आपण 3 इक्वेशन हुडकून काढली. कुठली कुठली, व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी, एस इज इक्वल टू युटी प्लस वन ऑफ एटी स्क्वेअर आणि व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस एस. अशी आपण 3 इक्वेशन्स काढली. या 3 इक्वेशन्सला न्यूटन्स 3 इक्वेशन्स ऑफ मोशन असं नाव दिलेलं आहे. मेकॅनिक्स सुद्धा या इक्वेशनचा खूप मोठा फायदा आहे. आता हे आपण न्यूटन्सचे 3 लॉज आणि न्यूटनचे 3 इक्वेशन शिकलो. मग आता हे प्रश्न सोडवूया. काय प्रश्न आहे, व्हॉट आर द न्यूटन्स 3 लॉज ऑफ मोशन? What is the relation between force and acceleration? Keeping force constant, if mass is increased, what happens to acceleration? Define acceleration. What is the relation between final velocity and acceleration in case of linear motion? State the relation between distance traveled and time. What are the Newton's 3 famous equations? आता आपल्याला फोर्स बद्दल शिकायचंय. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ, म्हणजे न्यूटन्स आपण सेकंड लॉ शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे फोर्स म्हणजे काय. फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. इन सीजीएस सिस्टम द युनिट ऑफ फोर्स इज डाइन. 1 dyne is the amount of force acting on a mass of 1 gram to change the magnitude of the velocity by 1 centimeter per second in 1 second. आणि फोर्सच्या डायमेन्शन्स काय आहेत, एल रेज टू 1, एम रेज टू 1, टी रेज टू -2. इम्पल्स ऑफ फोर्स म्हणजे काय बघूया. इम्पल्स ऑफ फोर्स, if force F acts on a body for a small time interval delta t, then the product of F and the time interval delta t is called as the impulse of a force. Impulse of force is equal to F into delta t. The CGS units for impulse of force are dynes second and its dimensions are L raised to 1, M raised to 1, T raised to -1. आता फोर्स शिकलो, या प्रश्नाचे उत्तर द्या. डिफाइन फोर्स, what are its dimensions? Define impulse of a force, what are the dimensions? आणि एक गणित आहे. If a mass of 1 kg is accelerated with acceleration of 20 meters per second square, what is the force acting on it and what are its units? आता आपल्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन शिकायचे. बघा हे छोटस या ठिकाणी तुम्हाला दाखवायला मी अॅनिमेशन आणलेलं आहे. काय दिसतंय इथं, एक काही जणू काही एखादा हातोडा गोल गोल फिरतो की काय, अशा प्रकारचं हे चित्र आहे. पण खरं म्हणजे हातोडा नाहीये, तो जो निळा गोल आहे, हा निळा गोल त्या सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरतोय. आणि ए लिहिलेला आहे त्या ठिकाणी, तिथं जो बाण दाखवलेला आहे तो बाण केंद्राच्या दिशेने आहे. तो बाण त्या ठिकाणी केंद्राच्या दिशेनं ऍक्सलरेशन काम करत असं दाखवतोय. आणि दुसरा जो बाण आहे तो त्या गोलाच्या दुसऱ्या बाजूला, गोलाला परपेंडिक्युलर असा आहे एला. त्या ठिकाणी तो त्या गोल जो आहे त्या गोलाची लिनियर व्हेलॉसिटी दाखवतोय. लिनियर व्हेलॉसिटी आणि ऍक्सलरेशन हे दोन्ही एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत. ऍक्सलरेशन केंद्राच्या दिशेने आहे आणि व्हेलॉसिटी त्याच्या टँजंटच्या दिशेने आहे, त्याच्या स्पर्शिकेच्या दिशेने आहे. असे हे दोन त्या ठिकाणी ॲरो दाखवलेले आहेत. ही जी मोशन आहे, ही मोशन म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता युनिफॉर्म का म्हणलेलं आहे, युनिफॉर्म एवढ्या करता म्हणलेलं आहे की त्याचं स्पीड कुठेही बदलत नाही, म्हणून त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणलेलं आहे. Uniform circular motion can be described as the motion of an object in a circle at a constant speed. Here, an object moves in a circle by constantly changing its direction. At all the instances, the object is moving tangent to the circle. The velocity vector is directed along the tangent to the circle. An object moving in a circle is constantly accelerated. The acceleration objects the change
change their velocity. An object undergoing uniform circular motion is moving with a constant speed. Since it is changing its direction, its motion is the accelerated motion. Final characteristics of an object undergoing uniform circular motion is the force. The force acting on such an object is directed towards the center of the force. कारण मी मगाशी म्हटलं ऍक्सलरेशन सेंटरच्या दिशेने आहे, म्हणजे हा जो फोर्स आहे फोर्स देखील सेंटरच्या दिशेने असला पाहिजे. This inward force is called as the centripetal force. The centripetal force is always directed towards the center of the circle and its magnitude is given by F equal to mv square upon r, where v is the linear velocity of the rotating body and m is its mass. अर्थात इथं जरी लिहिलं नसेल लक्षात ठेवा r is the radius of that circle. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे रिक्वायरमेंट्स काय आहेत बघा. The uniform circular motion and uniform linear motion represent the basic forms of motion. एक महत्वाचं वाक्य असं या ठिकाणी मुद्दाम लिहिलेलं आहे. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि युनिफॉर्म लिनियर मोशन ह्या दोन मोशनच्या बेसिक फॉर्म्स आहेत. They however are different with the respect of the requirements of force to maintain the motion. आता युनिफॉर्म लिनियर मोशनला फोर्सची जरूरच नसते. The uniform linear motion is the reflection of inherent natural tendency of all natural bodies. The motion by itself is a statement of Newton's first law of motion. An object keeps moving with its velocity unless the unbalanced external force acts upon it. Thus, the uniform linear motion indicates absence of force. Uniform linear motion ला force ची जरूर नसते. On the other hand, uniform circular motion involves continuous change in the direction of velocity without any change in its magnitude. त्या ठिकाणी ऑब्जेक्ट गोल फिरत असताना त्याची डायरेक्शन फक्त त्याची बदलत असते, व्हेलॉसिटीची डायरेक्शन बदलते, व्हेलॉसिटी मॅग्निट्यूड काही बदलत नाहीये. It means that uniform circular motion is associated with acceleration and hence force. याचा अर्थ असा व्हेलॉसिटी चेंज होते म्हणजे ती ऍक्सलरेटेड आहे, ऍक्सलरेशन ऍक्ट होतं म्हणजे त्याच्यावर फोर्स ऍक्ट होतो. Thus, uniform circular motion needs an external force. In order that there is no change in the magnitude of velocity, the force should have zero component along the direction of velocity. Precisely this is the requirement of the motion of circular motion to be uniform. Uniform linear motion is rare. Uniform linear motion शक्यच नाही होतो. कसं काय फोर्स ऍक्ट होत नाही म्हणायचं आपण. आता एखादा ऑब्जेक्ट असं चालत राहिलं तर हवेचा त्याला रेजिस्टन्स आहे, जमिनीवर चाललं तर जमिनीचा रेजिस्टन्स आहे. त्यामुळे युनिफॉर्म लिनियर मोशन ही रेअर आहे. While uniform circular motion is easily possible in nature, as there is availability of external force that is continuously changes the direction of motion of the bodies or particles. For example, electrostatic force, the force between nucleus and an electron in an atom, or the gravitational force between Earth and an artificial satellite moving around it in a circular orbit. In both these cases, the force keeps changing the direction. Please note that the speed of the particle undergoing uniform circular motion is constant. The velocity of the particle performing uniform circular motion is tangential to the path of the motion. Centripetal force is the requirement to maintain the uniform circular motion. आणि ही युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जी आहे त्याच्यामध्ये लिनियर वेलॉसिटी कॉन्स्टंट, लिनियर वेलॉसिटी मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असल्यामुळं त्याला दरवेळी एक संपूर्ण रोटेशन पूर्ण करायला लागणारा वेळ सारखा असतो, त्याला म्हणजे पिरियड. ए पार्टिकल अंडरगोज युनिफॉर्म सर्क्युलर मोशन कव्हर्स constant distance in completing its circular path in one revolution, which is equal to the circumference of the circle. S is equal to twice pi r. The time required to cover one revolution by a particle performing uniform circular motion is the period of its rotation. उदाहरणार्थ आपण जर असं म्हणलं की पृथ्वी सूर्याभोवती सर्क्युलर ऑर्बिटमध्ये मूव्ह होते, त्या केसमध्ये आपण असं म्हणू की पृथ्वीचा पिरियड रोटेशनचा 1 वर्ष इतका आहे. किंवा आपण जर असं म्हटलं की चंद्र हा पृथ्वीभोवती सर्क्युलर ऑर्बिटमध्ये मूव्ह होतो, त्यावेळी आपण असं म्हणू की चंद्राचा पिरियड हा 1 महिना आहे, कारण चंद्र एका महिन्यामध्ये पृथ्वीभोवती प्रदक्षिणा पुरी करतो. For circular motion to occur, there must be constant force acting on a body, pushing it towards the center of the circular path. This force is the centripetal force. For a planet orbiting around the sun, the force is gravitational force. Due to centripetal force over the center of the circle, a body should collapse into the
सर्कल. आता सेंट्रिपेटल फोर्स सेंट्रलायझेशन ऍक्ट होतं. असा जर सेंट्रलायझेशन फोर्स ऍक्ट झाला तर ती बॉडी सेंटरकडे जाऊन त्या सेंटरमध्ये कोलॅप्स होणार नाही का, त्या सेंटरमधून आपटणार नाही का? पण ती आपटत नाही. का नाही आपटत? कारण ज्यावेळी त्या बॉडीवर सेंट्रलायझेशन सेंट्रिपेटल फोर्स ऍक्ट होत असतो त्याच वेळी त्या बॉडीवर बरोबर विरुद्ध दिशेनं सेंट्रिपेटल फोर्सच्या मॅग्निट्यूडचा एक फोर्स ऍक्ट होतो, त्याला म्हणायचं सेंट्रिफ्युगल फोर्स. The centrifugal force act on the body in the outward direction. Its magnitude will be same as the centripetal force. The centrifugal force is equal to mv square upon r. आता सर्क्युलर मोशन शिकल्यानंतर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. Define uniform circular motion. What is the direction of force? If a particle of mass m is moving in a circular orbit of radius r with uniform speed s, what is the magnitude of centripetal force? What is the magnitude of centrifugal force? What is the direction of centrifugal force? What are the requirements of uniform circular motion? आता आपण पुढे जाणार आहोत. थोडंसं एक स्टेप पुढे जाऊन आपण प्रेशर म्हणजे काय समजून घेणार आहोत. प्रेशर म्हणजे काय तर फोर्स ऍक्टिंग ऑन युनिट एरिया. प्रेशर इज डिफाइंड ॲज द फोर्स पर युनिट एरिया. इट इज युजली more convenient to use pressure rather than force to describe the influence upon fluid behavior. म्हणजे जेव्हा आपण लिक्विड्स किंवा गॅसेसचा अभ्यास करतो ना त्यावेळी फोर्स ऐवजी प्रेशर ही संज्ञा वापरणं हे जास्त सोपं जातं. त्या ठिकाणी फोर्सची संज्ञा ही वारंवार वापरली जाते. आता प्रेशर जे प्रेशरला युनिट काय तर प्रेशरला पास्कल मध्ये मोजतात. आता एक पास्कल म्हणजे काय? एक पास्कल म्हणजे 1 न्यूटन पर स्क्वेअर मीटर. एक एकक एरियावर जर 1 न्यूटन इतकं बल कार्य करीत असेल तर त्यावेळी जे प्रेशर असतं त्या प्रेशरला आपण 1 पास्कल असं नाव दिलेलं आहे. फॉर अन ऑब्जेक्ट द फोर्स प्रेसिंग द सरफेस इज द वेट ऑफ द ऑब्जेक्ट, बट इन डिफरंट ओरिएंटेशन इट माइट हॅव डिफरंट एरिया इन कॉन्टॅक्ट with the surface and therefore exert a different pressure. म्हणजे जर समजा आपण एक ठोकळा घेतला, त्याची लांबी रुंदी सारखी लांबी रुंदी जाडी सारखी नसलेला, तो आपण टेबलवर ठेवला तर तो लांबी रुंदी खाली असताना असा ठेवला तर त्या टेबलवर ऍक्ट होणारं प्रेशर वेगळं असेल. जर आपण लांबी आणि उंची अशी खाली ठेवली तर त्याच्यावर ऍक्ट होणारं प्रेशर वेगळं असेल. हे मी पुढच्या एका चित्रात दाखवलेलं आहे बघा. हे बघा या ठिकाणी असं मी म्हणलंय प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया आणि फोर्स एफ अपॉन ए असं त्या प्रेशरला म्हणलंय. आता एक ठोकळा आहे, तो ठोकळा हा 100 न्यूटन इतकं प्रेशर इतका फोर्स एक्झर्ट करतो. आता जर ते आपण त्या डावीकडच्या आकृतीत आपण तो ठोकळा ठेवला तर त्याची एरिया इन कॉन्टॅक्ट किती आहे तर 1 मीटर स्क्वेअर 0.1 मीटर स्क्वेअर. त्यामुळे प्रेशर किती असणार आहे तर वेट डिवायडेड बाय एरिया दॅट इज 100 अपॉन 0.1 म्हणजे 1000 पास्कल्स 1000 न्यूटन्स पर मीटर स्क्वेअर. पण तोच ठोकळा आपण उभा ठेवला तर त्यावेळी मात्र ती एरिया किती येणार आहे तर ती एरिया ही 0.01 मीटर स्क्वेअर आहे. त्यामुळे त्या केसमध्ये 100 न्यूटन वेट असलं तरी देखील प्रेशर जे येणार ते प्रेशर 10,000 पास्कल्स येणार आहे त्या टेबलवर ऍक्ट होणार. म्हणजे याचा अर्थ काय झाला सेम फोर्स बट डिफरंट एरिया means different pressure असा त्याचा अर्थ झाला. सेम फोर्स बट डिफरंट एरिया means different force. There are many physical situations where pressure is the most important variable. आता उदाहरणार्थ आपण सुरीने आपण सफरचंद सोलायला घेतलं तर ती सुरी जास्त धारदार असावी लागते. If you are peeling an apple then the pressure is the key variable. If the knife is sharp then the area of contact is small and you can peel with less force exerted on the blade. प्रेशरची युनिट्स काय मग मी सांगितलं एमके सिस्टीम न्यूटन्स पर मीटर स्क्वेअर आणि सीजीएस सिस्टीम मध्ये डाईन्स पर सेंटीमीटर स्क्वेअर आणि मी असंही सांगितलं 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजे 1 पास्कल. द डायमेन्शन्स ऑफ प्रेशर आर n⁻⁻1 m⁻⁻1 t⁻². द प्रेशर कॅन ऑल्सो बी एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ एनर्जी अँड व्हॉल्यूम. आता कसं आहे बघा प्रेशर बरोबर फोर्स भागिले एरिया एफ अपॉन ए म्हणजेच काय तर एफ इंटू डी अपॉन ए इंटू डी एफ इंटू थिकनेस डिवाइड बाय ए इंटू थिकनेस. आता जर डी म्हणजे थिकनेस तेवढं जर वर्क झाला असेल तर एफ इंटू डी विल बी वर्क आणि ए इंटू डी विल बी व्हॉल्यूम आणि वर्क डन इज इक्वल टू एनर्जी स्टोअर्ड.
आपण ते पुढे बघणार आहोत. म्हणून प्रेशर इज इक्वल टू वर्क डन अपॉन व्हॉल्यूम ऑर एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. आता या ठिकाणी प्रेशरच्या संदर्भातली या प्रश्नाची उत्तरं द्या. डिफाईन प्रेशर. व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ प्रेशर? व्हॉट आर इट्स युनिट्स इन एमकेएस सिस्टम ऑफ युनिट? व्हॉट आर इट्स डायमेन्शन्स? प्रूव्ह द प्रेशर इज इक्वल टू एनर्जी अपॉन व्हॉल्यूम. आता आपल्याला वर्क, एनर्जी आणि पॉवर हे शिकायचं एका नंतर एक. पहिल्यांदा आपण वर्क म्हणजे काय बघायचं, नंतर एनर्जी बघायचं आणि नंतर पॉवर बघायचं. सपोज अ फोर्स F acts on a body causing it to move in a particular direction. Then the work done by the force is given by work is equal to force into displacement. The component of force in direction of motion into distance of the body moves. As a result, the distance the body moves as a result. Work done is measured in joules in CGS system. In MKS system. In CGS system, it will be ergs. The dimensions of work are same as the dimensions of energy. आता या ठिकाणी बघा, पहिल्या फिगर मध्ये काय आहे, फोर्स हा हॉरिझॉन्टल डिरेक्शन मध्ये आणि मोशन पण त्याच दिशेने आहे. म्हणून त्यावेळी फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट असं आपल्याला एक्सप्रेशन मिळेल. पण जर फोर्स तिरक्या दिशेने आहे, जर थिटा एवढा अँगल करणारा आणि त्याची डिस्प्लेसमेंट जर हॉरिझॉन्टल डिरेक्शन मध्ये असेल तर काय होईल की त्या फोर्सचा हॉरिझॉन्टल दिशेमध्ये आपल्याला कॉम्पोनंट घ्यावा लागेल. म्हणजे त्याला आपण एफ कॉस थिटा म्हणू आणि मग वर्क डन विल बी इक्वल टू एफ कॉस थिटा इंटू डिस्प्लेसमेंट. हेच या ठिकाणी सांगितलेलं आहे. सपोज दॅट दिस फोर्स इज ॲट एन अँगल ऑफ थिटा टू द हॉरिझॉन्टल. If the body moves a distance s meters along the ground, then the work done is equal to f cos theta into s, since f cos theta is the component of force in the direction of motion. Work done against the gravity. Now suppose that a body of mass m is lifted through distance h. आपल्या पृथ्वीच्या सरफेसवरनं h एवढ्या अंतरातून ती बॉडी वर उचलली. Here the work is done against the gravity. And if G is the gravitational acceleration, then the force which causes the body to be lifted off from the ground is equal to mg Newton, and the work done against gravity is equal to m into g into h. Mass into acceleration into displacement. Mass into acceleration म्हणजे force into displacement म्हणजे work done. The work has the units grams, centimeter square per second square in CGS system. Define work. What are the MKS units? What are its dimensions? आणि मी एक छोटं गणित सांगितलंय. A body of mass 2 kilogram is accelerated with a linear acceleration 5 meter per second square through a distance 5 meters. What is the amount of work done on it? हे गणित सोडवा. आता वर्क, पॉवर आणि एनर्जी मध्ये दुसरा भाग म्हणजे एनर्जी. द एनर्जी ऑफ अ बॉडी इज इट्स ॲबिलिटी टू डू द वर्क. Energy of a body is a measure of its ability to do the work. आता आपल्याला कायनेटिक एनर्जी म्हणजे काय समजून घ्यायचंय. द कायनेटिक एनर्जी ऑफ अ बॉडी इज द एनर्जी ऑफ अ बॉडी ॲज अ रिझल्ट ऑफ इट्स मोशन. अ बॉडी विच इज स्टेशनरी विल हॅव झिरो कायनेटिक एनर्जी. आणि इन जनरल कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv स्क्वेअर. एम इज द मास ऑफ द वेलॉसिटी, मास ऑफ द बॉडी, अँड व्ही इज इट्स वेलॉसिटी. The gravitational potential energy बघा काय. Gravitational potential energy is the energy of a body because of its height above the ground. म्हणजे मगाच्याच गणितामध्ये आपण म्हणलं होतं की वर्क डन इन लिफ्टिंग अ बॉडी थ्रू डिस्टन्स h इज इक्वल टू m इंटू जी इंटू एच. आणि हे m इंटू जी इंटू एच एवढं वर्क जे आपण केलं आहे ते वर्क आहे. दॅट वर्क इज स्टोर्ड इन दॅट बॉडी इन द फॉर्म ऑफ इट्स पोटेन्शियल एनर्जी. m into g into h is the potential energy. There are also other types of potential energy like elastic potential energy, electrostatic potential energy वगैरे वगैरे. आता याचा आपण सोपा फॉर्म फक्त पोटेन्शियल एनर्जीचा बघितला. आता कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. जेव्हा एखादी बॉडी मूव्ह होत असेल तेव्हा त्याची इनिशियल पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी बरोबर त्याची फायनल पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी असं एक सूत्र आहे. याला म्हणायचं कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एनर्जी इज कॉन्झर्व्ड. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की त्या बॉडीवर एक फोर्स ऍक्ट होतोय आणि तो फोर्स ऍक्ट होत त्यामुळे त्याची
कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी चेंज होते, म्हणजे त्याची पोझिशन चेंज होते, त्याची व्हेलॉसिटी चेंज होते. आता या ठिकाणी ह्या फोर्सचा एक नाव आहे बरं का. हा जो फोर्स आहे हा फोर्स कॉन्झर्वेटिव्ह फोर्स असला पाहिजे. म्हणजे काय की त्याच्यामध्ये एनर्जी लॉसेस कुठेही असता कामा नयेत. म्हणजे उदाहरणार्थ फ्रिक्शनल लॉस, फ्रिक्शनल फोर्स हा नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स आहे. त्यामुळं ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कॉन्झर्वेटिव्ह फोर्स आहे. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय झाल्यानंतर इनिशियल टोटल एनर्जी इज इक्वल टू फायनल टोटल एनर्जी. म्हणजे अंडर द ऍक्शन ऑफ कॉन्झर्वेटिव्ह फोर्स द टोटल एनर्जी ऑफ बॉडी इज कॉन्झर्व्ड, इज कॉन्स्टंट. म्हणून इनिशियल पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी फायनल पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. आता या एनर्जी बाबतीमध्ये अजून एक असं सांगतात बरं का, काय की द एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर लॉस्ट नॉट डिस्ट्रॉइड. आता ह्याला म्हणायचं प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. हे काय सांगतं, ह्याचा आपल्याला डायरेक्टली फिजिक्सशी संबंध याचा नाही, पण हे जनरल तत्व आहे या विश्वाचं, हे युनिव्हर्सल प्रिन्सिपल आहे. काय काय म्हणतात ते, एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉइड, इट ओनली चेंजेस इट्स फॉर्म. फॉर एक्झाम्पल, व्हेन वी रब आवर पाम्स वी कंझ्युम आवर मसल एनर्जी and result is that heat is produced. Thus, the muscle energy of our body gets converted into heat. Connection between energy and work done. Energy is utilized to do the work. The work done is equal to change in energy. For example, work done against gravity is equal to increase the potential energy of that body. आता या प्रश्नाची उत्तर द्या. डिफाइन द टर्म्स कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी. इफ अ बॉडी ऑफ मास m is thrown vertically upwards with velocity v, what happens with kinetic energy and potential energy when the body reaches to the maximum height? आता याच्यावर अजून एक गणित तुम्हाला सोडवता येईल. At what point its potential energy and kinetic energy are the same? पुढचा प्रश्न, what are the dimensions of energy and what are its CGS units? आता त्यातला वर्क, पॉवर अँड एनर्जी मधला तिसरा भाग, पॉवर. पॉवर इज द रेट ऑफ डुईंग द वर्क. द पॉवर इज द रेट ॲट विच द वर्क इज डन. द पॉवर इज मेजर्ड इन वॅट्स. अर्थात ब्रिटिश सिस्टीम मध्ये पॉवर ही हॉर्स पॉवर मध्ये मोजतात आणि हॉर्स पॉवर मध्ये आणि वॅटचं रिलेशन आहे 1 हॉर्स पॉवर बरोबर 742 वॅट. It can also be defined as the work done in 1 second. Power is equal to work upon time. Work upon time म्हणजे काय, वर्क म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. पण डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम म्हणजे वेलॉसिटी, म्हणून पॉवर इज इक्वल टू फोर्स इंटू वेलॉसिटी. Thus, it turns out that power is equal to force into velocity, or force is equal to power upon velocity. Power divided by velocity is equal to force. हा जो फोर्स आहे या फोर्सला म्हणायचं अपवर्ड फोर्स. ॲज अ एक्झाम्पल, कन्सिडर अन इंजिन ऑफ अ ट्रेन वर्किंग एट अ कॉन्स्टंट रेट ऑफ 5000 किलोवॅट. If the velocity of the train is 500 kilometers per hour, then the forward force generated is equal to power upon velocity. म्हणजे 5000 किलोवॅटचे वॅट करा डिवायडेड बाय वेलॉसिटी 500 किलोमीटर पर आवर. आता त्यामुळे याचं युनिट जी आहे ती युनिट्स वेगळी येतील. ह्या फोर्स युनिट न्यूटन येणार नाही. कारण काय, तर आपल्याला तो एच जो आहे तो एच आपण तासामध्ये ठेवलेला आहे, तो आपण सेकंदामध्ये कन्व्हर्ट केलं नाही. त्याला आपल्या 36ने भागायला पाहिजे. तसं जर केलं असतं तर ते उत्तर आपल्याला न्यूटन मध्ये मिळालं असतं. म्हणून मी असा प्रश्न विचारला, हाऊ टू कन्व्हर्ट इट इन न्यूटन्स. या पॉवरवरचे प्रश्न, डिफाईन पॉवर, स्टेट इट सीजीएस अँड एमकेएस युनिट्स, शो दॅट पॉवर इज इक्वल टू फोर्स इंटू वेलॉसिटी. What is a forward force? A car engine is working at a constant rate of 200 watt. If the velocity of the car is 20 km per hour, what is the forward force? Find out it in Newton. आता नेचर मधले फोर्सेस, नेचर मध्ये कुठले कुठले फोर्सेस आहेत प्रायमरीली, तर नेचर मध्ये 4 वेगवेगळे फोर्सेस आहेत. हे प्रायमरी फोर्सेस कुठले कुठले, तर स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस, वीक न्यूक्लिअर फोर्सेस अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस. यापैकी ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्याला सगळ्यांना माहित आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स देखील माहिती असेल, कारण आपल्याला प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन मधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन हा माहिती आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स
मॅग्नेटमुळे जो काही फोर्स म्हणतो तो देखील काही जणांना माहिती असेल. पण हे स्ट्रॉंग फोर्स आणि वीक फोर्स हे आपल्याला एखाद्या माहिती नसतील. या सगळ्याची आपल्याला माहिती घ्यायची आहे. स्ट्रॉंग फोर्स म्हणजे काय, वीक फोर्स म्हणजे काय, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स म्हणजे काय, ग्रॅव्हिटेशन फोर्स म्हणजे काय, याची माहिती घ्यायची आहे. आता ह्या जे 4 फोर्सेस या स्लाइडमध्ये ओळीनं लिहिलेले आहेत त्याच्यात सगळ्यात आधी जो लिहिलाय तो स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स दिलाय. कारण काय असेल, अर्थातच इट मस्ट बी द स्ट्रॉंगेस्ट ऑफ ऑल. आणि स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स पेक्षा वीकर कुठला आहे तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स पेक्षा वीकर कुठला तर वीक न्यूक्लिअर फोर्स. आणि सगळ्यात विकेस्ट फोर्स कुठला तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स. बघा, ज्या फोर्समुळं पृथ्वी सूर्याभोवती इतकी वर्षानुवर्ष फिरते तो फोर्स सगळ्यात वीक आहे असं या ठिकाणी म्हणलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सची माहिती घ्यायची आहे. हा बघा, स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस जे आहेत हे फोर्सेस काय करतात तर हे फोर्सेस न्यूक्लियस मधले प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स यांना एकमेकांशी बांधून ठेवतात. हे न्यूक्लिअर फोर्स, स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स आहेत. प्रोटॉन्सना एकमेकांशी, 2 प्रोटॉन्सना एकमेकांशी बांधून ठेवणं सोपं नाही हो, कारण त्याच्यामध्ये रिपल्शनचा फोर्स आहे, त्यांना एकमेकांशी बांधून ठेवायचं. न्यूट्रॉन आणि प्रोटॉन मध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन नाही आहे तरी देखील त्यांना बांधून ठेवायचे. फोर्स ऑफ रिपल्शन आहे त्यांना बांधून ठेवायचे. 2 न्यूट्रॉन मध्ये कसलाही फोर्स नाहीये त्यांना बांधून ठेवायचे. असला तर तो ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे की जो खूप वीक आहे. हे सगळे जे फोर्सेस बांधून ठेवायचे यासाठी खूप मोठा स्ट्रॉंग फोर्स लागतो, म्हणून त्या फोर्सला स्ट्रॉंग म्हणलेलं आहे. आता याची स्ट्रेंथ मी 1 म्हणलेलं आहे. 1 का म्हणलंय कारण मगाशी जे तुम्हाला वरचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक, वीक आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस मी सांगितले त्यांच्या या स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सच्या तुलनेमध्ये स्ट्रेंथ किती असणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय. म्हणून आपण न्यूक्लिअर फोर्स 1 असेल तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स किती, तर वीक न्यूक्लिअर फोर्स किती आणि तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती असं आपण बघणार आहोत. तर हा जो स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स आहे याची आपण रिलेटिव्ह स्ट्रेंथ ही 1 आहे असं म्हणलं. आता ह्या स्ट्रॉंग फोर्सची रेंज किती असते तर ह्याची रेंज खूप कमी असते बरं का. हा फक्त 10⁻⁻15 मीटर एवढ्या रेंजमध्येच ऍक्ट होतो. म्हणजे कुठं तर न्यूक्लियसच्या आतल्या आत. कारण साधारणपणे न्यूक्लियसची डायमेन्शन ही 10⁻⁻15 मीटर या आसपास असते. म्हणून हा जो स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स आहे हा फक्त न्यूक्लियसच्या आतल्या आतच तो कार्य करत असतो. पण थोड्या अंतरात नसलं तर प्रचंड व्हॅल्यू आहे त्याची. आता त्याच्यानंतर जो काय आहे तो विकर, जो स्ट्रॉंग पेक्षाही विकर जो आहे तो म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. आता हा जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आहे हा याची स्ट्रेंथ बघा, न्यूक्लिअर फोर्स 1 असेल तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सची व्हॅल्यू 1/137 एवढी आहे. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स म्हणजे 2 प्रोटॉन्स मधला चार्ज, 2 प्रोटॉन्स मधला फोर्स ऑफ रिपल्शन, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन मधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन किंवा 2 इलेक्ट्रॉन मधला फोर्स ऑफ रिपल्शन, हे सगळे जे फोर्सेस आहेत हे सगळे फोर्सेस हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस आहेत. आता तिसरा जो अजून एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्यायची राहिली की इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आहे याची रेंज किती असते तर इन्फायनाइट रेंज असते. आता इन्फायनाइट रेंज काय याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, पण ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जसा स्ट्रॉंग फोर्स हा 10⁻⁻15 मीटर्स एवढ्याच कार्य करतो तसा हा फोर्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा इन्फायनाइट रेंजमध्ये कार्य करत असतो. आता तिसरा जो फोर्स आहे हा वीक न्यूक्लिअर फोर्स. आता ह्याची स्ट्रेंथ किती आहे बघा, तर मगाशी मी सांगितलं स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स हा 1 असेल तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा 1/137 असतो आणि वीक न्यूक्लिअर फोर्स हा 10⁻⁻6 इतका त्याची स्ट्रेंथ असते, इतका कमी आहे. आता हा वीक न्यूक्लिअर फोर्स जो आहे हा वीक न्यूक्लिअर फोर्स काय करतो तर वीक न्यूक्लिअर फोर्स हा 2 न्यूक्लिय एकत्र करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यापासून एक हेवी न्यूक्लियस निर्माण करायचा प्रयत्न करतो किंवा न्यूट्रॉनचे एकमेकावर इंटरॅक्शन झाली की बीटा डिके एमिशन होतं. अशा प्रकारचं देखील काम ह्या वीक फोर्सेसमुळे होतं. हे जे वीक न्यूक्लिअर फोर्सेस आहेत यांची रेंज खूप कमी असते, त्यांची रेंज खूपच कमी आहे. किती आहे तर 10⁻⁻18 मीटर, म्हणजे यांची रेंज आहे ती स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सेस पेक्षाही कमी आहे. 0.1%
दॅट ऑफ द डायमीटर ऑफ द प्रोटॉन. हे इतके वीक असे फोर्सेस असतात, पण ते असतात. कारण हे असतात म्हणून तर फॉर्मेशन ऑफ हेवियर न्यूक्लियाय हे होऊ शकतं. आणि चौथा जो आहे तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे याची रिलेटिव्ह स्ट्रेंथ काय बघा. म्हणजे जर स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स 1 आहे म्हणलं तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स 1/139, वीक न्यूक्लिअर फोर्स हा 10⁻⁻⁶ आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा 6 × 10⁻39 इतका कमी असतो. इतकी त्याची कमी रिलेटिव्ह स्ट्रेंथ आहे. आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे हा कुठल्याही 2 बॉडीज मधला असतो. हा फोर्स हा नाही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो. आणि हा फोर्स आहे, हा फोर्स त्याची रेंज इन्फायनाइट असते. आता इन्फायनाइट का असते आपल्याला माहिती आहे, कारण ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा इनव्हर्स स्क्वेअर लॉ ऑफ फोर्स आहे म्हणून. दॅट ग्रॅव्हिटेशनल फोर्स व्हेरीज एज 1/r². आणि वेन r इज इन्फिनिटी इट बिकम्स इक्वल टू 0. म्हणून त्याची रेंज इन्फायनाइट म्हटलेलं आहे. आता स्ट्रॉंग फोर्सेस बघा काय म्हणतात ते. द फोर्स विच होल्ड्स अ न्यूक्लियस टुगेदर अगेन्स्ट द इनॉर्मस फोर्स ऑफ रिपल्शन ऑफ प्रोटॉन्स इज स्ट्रॉंग इंडीड. However, it is not an inverse square law force like electromagnetic force or gravitational force. It has a very short range. This force is experienced in a range of the order of 10⁻⁻15 meters. It means that it is experienced by the particles in a nucleus only. This is the strongest of all the 4 fundamental forces. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स समजून घ्यायकरता बघा. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स काय तो बघूया. द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स इज अ फोर्स बिटवीन 2 इलेक्ट्रिक चार्जेस. इफ चार्ज Q is subjected to the field E, then the force acting on Q then experiences the electrostatic force given by F is equal to Q into E. The magnetic force acts on the charge Q due to the magnetic field B. If the particle moves with velocity v, then the magnetic force is given by F magnetic is equal to Q into V cross B. If the particle is simultaneously subjected to electric and magnetic fields, then the combined force experienced by the charge Q is the electromagnetic force, which is expressed as the Lorentz force given by F is equal to Q into E plus Q into V cross B. The electromagnetic force is a force of infinite range which obeys inverse square law and is of similar form to that of the gravitational force, though not of similar strength. Third of the 4 fundamental forces is the weak force. It is crucial to the structure of the universe because the sun's energy would not have become possible without the weak interactions, since the weak interaction causes deuterium formations, which is necessary for fusion reaction. It is also necessary for the build-up of heavy nuclei. And fourth force is the gravitational force. F is equal to G into m1 m2 upon r². आता आपल्याला माहिती आहे F हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, G हा युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे, m1 आणि m2 ही त्या 2 एकमेकांवर फोर्स एक्झर्ट करणाऱ्या मासेस आहेत आणि r हे त्या दोन्हीमधलं अंतर आहे. न्यूटन्स लॉ ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन स्टेट्स दॅट a point mass m1 attracts another point mass m2 by a force F, which is proportional to the product of the two masses and inversely proportional to the square of the distance between the two. And G is the gravitational constant. In SI units, F is measured in newtons, m1, m2 in kilograms, R in meters, and the gravitational constant G is approximately equal to 6.67 into 10⁻⁻11 Newton meter square per kilogram square. Compared to the other type of forces, gravitational force is the weakest. आता हे आपण 4 फोर्सेस बघितले नेचर मधले. हे जे 4 फोर्सेस बघितले त्याच्यावरचे आपण काही प्रश्न सोडवायचे. Which are the 4 forces of nature? Arrange them in decaying order of their strength. Which is the strongest force? What is the range of that force? What is the expression for Lorentz force? What is the importance of weak forces? And which is the weakest force? आता अजून टाइप्स ऑफ फोर्स आपल्याला बघायचे. आता या ठिकाणी आपण टाइप्स ऑफ फोर्सेस जे क्लासिफाय करणार आहोत त्याचे 2 भाग करणार आहोत. ते म्हणजे की तो फोर्स आहे, तो फोर्स हा ज्या बॉडीवर ऍक्ट होतो त्या बॉडीच्या
कॉन्टॅक्ट मध्ये ऍक्ट होतो का तिथपासून लांब होतो. आता मी उदाहरण द्यायचं म्हणलं तर पृथ्वी चंद्राला आकर्षित करते स्वतःकडं, म्हणजे पृथ्वी चंद्रावर फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल हा एक्झर्ट करते. पण मग पृथ्वी चंद्राला प्रत्यक्ष हाताने पकडते का? दोन्हीमध्ये फिजिकल कॉन्टॅक्ट आहे का? तर दोन्हीमध्ये फिजिकल कॉन्टॅक्ट नाहीये. असा जर फिजिकल कॉन्टॅक्ट असता तर तो वेगळा भाग होता, पण या ठिकाणी फिजिकल कॉन्टॅक्ट नाहीये. अशा प्रकारे फोर्स एक्झर्ट करायला फिजिकल कॉन्टॅक्ट असावा लागतो की असला नाही तरी चालतो. यावरून सुद्धा फोर्सेसचे दोन वेगळे भाग केलेले आहेत. देर आर व्हरायटी ऑफ टाइप्स ऑफ फोर्सेस which are broadly divided into two following categories on the basis of whether the force resulted from the contact or non-contact of the two interacting objects. आता कॉन्टॅक्ट फोर्सेस कुठले? फ्रिक्शनल फोर्स. आता एखाद्या ठोकळ्यावर जर फ्रिक्शनल फोर्स ऍक्ट व्हायचा असेल तर तो ठोकळा सरफेसच्या कॉन्टॅक्टमध्ये असलाच पाहिजे. टेन्शनचा फोर्स एखादा दोरा आपल्याला दोऱ्यात टेन्शनचा फोर्स ऍक्ट व्हायचा तर दोरा प्रत्यक्ष ओढला गेला पाहिजे. किंवा मग नॉर्मल फोर्स आहे, एअर रेझिस्टन्स फोर्स आहे, अप्लाइड फोर्स आहे, स्प्रिंग फोर्स, असे वेगळे वेगळे फोर्सेस आहेत. आता लांबून कार्य करणारे फोर्सेस कुठले? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रिकल फोर्स, मॅग्नेटिक फोर्स. मग मी सांगितलं ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं उदाहरण दिलं तुम्हाला. हे जे आहे ते ऍक्शन ऍट अ डिस्टन्स असे हे फोर्सेस आहेत. व्हॉट आर द कॉन्टॅक्ट फोर्सेस अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस? गिव्ह टू एक्झाम्पल्स ऑफ ईच टाईप अँड इज इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स अ कॉन्टॅक्ट फोर्स? हे दोन सोपे प्रश्न आहेत, याची उत्तर तयार करा. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फ्रिक्शनल फोर्स म्हणजे काय बघायचंय. फ्रिक्शनल फोर्स एक्झिस्ट बिटवीन सरफेसेस ऑफ टू ऑब्जेक्ट्स इन कॉन्टॅक्ट. म्हणजे हा कॉन्टॅक्ट फोर्स आहे. देअर डायरेक्शन इज ऑलवेज पॅरलल टू द सरफेस अँड अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ द ऑब्जेक्ट. या ठिकाणी सरफेस आहे, त्याच्यावरती एक ऑब्जेक्ट आहे. जर ऑब्जेक्ट या दिशेने मूव्ह होत असेल तर फ्रिक्शनल फोर्स त्याच्या विरुद्ध दिशेने कार्य करत असतो. नेहमी फ्रिक्शनल फोर्स हा अप्लाइड फोर्सच्या विरुद्ध दिशेने कार्य करतो. आता बघा, या ठिकाणी एक ठोकळा आहे टेबलवर ठेवलेला. तो ठोकळा इकडं उजवीकडं आपण एफ या फोर्सनी ओढतोय. आता एफ या फोर्सने ओढताना काय होतंय की त्याच्यावर फ्रिक्शनल फोर्स कार्य करतोय. फ्रिक्शनल फोर्स कुठल्या दिशेने कार्य करतोय? एफ आर इतक्या. आता लक्षात घ्या, आपण अगदी थोडा फोर्स ऍक्ट केला तर तो ठोकळा मूव्ह होतो का? होत नाही. का होत नाही? तर त्याच्यावर जो आपण अगदी थोडा फोर्स ऍक्ट केलेला आहे तेवढाच फ्रिक्शनल फोर्स आहे. तो फ्रिक्शनल फोर्स बॅलन्स झाला. आता थोडा फोर्स वाढवला, थोडा फोर्स वाढवल्यानंतर तो ठोकळा हलतो का? नाही हलत. का? कारण त्याच्यावर पुन्हा फ्रिक्शनल फोर्स आहे. परंतु आपण तिकडचा फोर्स वाढवलाय ना, तो फ्रिक्शनल फोर्स देखील वाढतो. अजून थोडा आपण इकडचा फोर्स वाढवला की थोडा फ्रिक्शनल फोर्स वाढतो. म्हणजे फ्रिक्शनल फोर्स हा कॉन्स्टंट आहे. बघा, अप्लाइड फोर्स वाढतो की फ्रिक्शनल फोर्स पण वाढत चाललाय. असं शेवटपर्यंत होतं का? नाही, एका ठराविक वेळेपर्यंत होतं. आणि मग पुढे काय होतं? ती बॉडी एकदम ऍक्सिलेट व्हायला लागते, कारण आपला फोर्स ऍक्ट झाला, ती बॉडी ऍक्सिलेट व्हायला लागते. आता मग पुन्हा थोडासा आपण जो फोर्स तो कमी केला तर ती बॉडी युनिफॉर्म व्हेलॉसिटीने मूव्ह व्हायला लागते. तर या ठिकाणी या फिगरमध्ये एम जी हा ग्राउंडवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे आणि एफ आर वरच्या दिशेने जो फोर्स आहे त्याला आपण त्याची नॉर्मल रिएक्शन असं म्हणतो किंवा रिएक्शनचा फोर्स. ऑन द टेबल देर इज अ बॉक्स. काय आपण आता ऐकलं ते या ठिकाणी वाचूया. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स एम जी इज कॉम्पेन्सेटेड बाय द रिएक्शन फोर्स एफ आर ॲज द न्यूटन थर्ड लॉ ऑफ motion. We apply a force F to it which is measured by the spring balance G. आता हा जो फोर्स आहे, फोर्स आपण ऍक्च्युअली हा मोजायचा कसा? तर आपण त्या स्प्रिंग बॅलन्सने मोजू शकतो. स्प्रिंग बॅलन्सच्या साहाय्यानं आपल्याला हा फोर्स मोजता येतो. We slowly increase the force and on the box does not move. This means that the frictional force is increasing as well as is all the time equal to applied force. A small value of pulling the force of the box starts moving. For a moment it will accelerate and we can then decrease the pulling force F to a value resulting in the motion with constant velocity. शेवटी आपण जेव्हा फोर्स देतो तेव्हा ते ठोकळा मूव्ह होतो, पण तो ऍक्सेलरेट झाला होतो. तर ऍक्सेलरेट जर आपण थोडासा फोर्स कमी करायचा, थोडा कमी झाला की ती बॉडी युनिफॉर्म व्हेलॉसिटीने पुढे मूव्ह व्हायला लागेल. याचा अर्थ झाला की त्या बॉडीवर ऍक्ट होणारा फ्रिक्शनल फोर्स झिरो झाला. म्हणजे या ठिकाणी आपण अप्लाय केलेला जो फोर्स आहे दॅट फोर्स इज रिअली इक्वल टू द अप्लाइड फ्रिक्शनल इज इक्वल टू द फ्रिक्शनल फोर्स.
Motion with constant velocity means that the net force acting on the box is zero. This means while the box is moving, the force of smaller value is required to compensate the frictional force. There are two types of frictional forces: static frictional force and dynamic किंवा कायनेटिक फ्रिक्शनल फोर्स. आता स्टॅटिक फ्रिक्शनल फोर्स म्हणजे एखादं ऑब्जेक्ट स्टेशनरी आहे ते आपण मूव्ह करायचा प्रयत्न करतो, त्यावेळी त्याच्यावरती जे फ्रिक्शन कार्य करतं, फ्रिक्शनल फोर्स कार्य करतो, त्याला म्हणायचं स्टॅटिक फ्रिक्शनल फोर्स, किंवा जे फ्रिक्शन कार्य करतं त्याला म्हणायचं स्टॅटिक फ्रिक्शन. आणि जेव्हा एखादी बॉडी मोशन मध्ये असते, कार चाललेल्या रस्त्यानं, मग त्याच्या टायरवर फ्रिक्शन कार्य करतं की नाही? करत असलंच पाहिजे, करणारच. मग ते जे फ्रिक्शन आहे त्याला म्हणायचं कायनेटिक फ्रिक्शन. मग या ठिकाणी डिपेंडिंग अपॉन वेदर इट इज द स्टॅटिक फ्रिक्शन और वेदर इट इज डायनेमिक फ्रिक्शन और कायनेटिक फ्रिक्शन, देर आर टू फोर्सेस डिफाइंड. द फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू म्यू एस इंटू एम जी and force of kinetic friction is equal to mu k into mg. या ठिकाणी म्यू एस आणि म्यू के याला म्हणायचं कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन. म्यू एस म्हणजे काय तर कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आणि म्यू के म्हणजे कोइफिशियंट ऑफ डायनामिक फ्रिक्शन. Their values depend on the quality of surfaces which touch each other. We cannot slide on our shoes on asphalt but can easily do it on ice. आता हे जे फ्रिक्शन आहे आणि कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन हे कशावर अवलंबून आहे? म्हणजे स्टॅटिक असो किंवा डायनेमिक, तर जे दोन सरफेस एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत त्या दोन सरफेसेसवर अवलंबून आहे. त्याच्या एरिया ऑफ कॉन्टॅक्टवर सुद्धा अवलंबून असणार आहे. या गोष्टीवर हे कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन अवलंबून असतात. आता आपण उदाहरण असं दिलेलं आहे की जेव्हा आपण थोड्याशा खरबरीत अशा सिमेंटच्या रस्त्यावर आपण जर सरकत राहिलो तर त्या ठिकाणी आपल्याला सरकता येणार नाही सहजासहजी, पण तेच बर्फावर सरकता येईल की नाही? बर्फावर आपल्याला सहजासहजी सरकतात, कारण बर्फाचा सरफेस आणि आपला जो काही पाय असेल या दोन्हीमध्ये फ्रिक्शन हे खूप कमी आहे. आता फ्रिक्शन आपण शिकल्यानंतर या प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. डिफाईन फ्रिक्शनल फोर्स. कॅन यू कॉमेंट ऑन द डायरेक्शन ऑफ फ्रिक्शनल फोर्स? व्हॉट इज द कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन? On what factor does the coefficient of friction depend? Thank you.